नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण वेगळ्या प्रकारची चटणी बनवणार आहोत। तर ह्या चटणीला काय नाव द्यायचं तुम्ही मला पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर ही 1 चमचा जवस आहेत बघा, ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा जवस घेतलेत। ह्या चमच्याच्या मापाने काळे तीळ घेतलेले आहेत, हे सफेद तीळ घेतलेले आहेत। छोटा चमचा जिरे घेतलेले, ह्याच्यापेक्षा एकदम छोटा चमचा जिरे आहेत। बडीशेप आहे, धने आहेत, अख्खे धने आहेत। शेंगदाणे घेतलेले आहेत, हे 1.5 चमचा शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत। 2 चमचे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे। 1 गड्डी लसूण आहे, तुमच्याकडे जर लसूण असेल जास्त घातला तरी चालेल, चटणी चवदार होते। मोठं मीठ घेतलेलं आहे। काश्मीरी मिरची पावडर आहे ही, आणि तिखटवाला मसाला म्हणजे आपली तिखट मिरची पावडर आहे। तर काश्मीरी मिरची पावडर खाली कलरसाठी असते। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, तर कढई चांगली गरम झाली की गॅस बारीक करायचा। त्याच्यामध्ये आपण पहिले शेंगदाणे भाजून घेऊया। तर 1.5 चमचे शेंगदाणे आहेत, खरपूस भाजायचे चांगले। शेंगदाणे बघा असे भाजून घ्यायचे। आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये। शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत। तर आता ही कढई आपली जास्त गरम आहे, तर मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे साहित्य सगळं भाजून घ्यायचं। तर हे जवस आहेत बघा, काळे तीळ आहेत, हे सफेद तीळ आहेत। आता हलवत राहायचं बघा, लगेच चटचट करतं। हे जिरे आहेत, बारका चमचा, तुम्हाला मी चमचा दाखवते। ही बडीशेप आहे। आता हे जे टाकलेलं आहे सफेद तीळ, काळे तीळ, धने बारीक चमचे आहेत, हे सगळं गरम वस्तू आहेत बघा। पण आता कसं हे कोरोनाच्यामुळे ना थोडंसं गरम अशी चटणी खा, कारण आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, कॅल्शियम बी असतं आणि चांगली लागते खायला पण। म्हणजे जर शरीर आपलं गरम राहिलं की नाही तर कोणते प्रकार आपल्या शरीरात जरा व्हायचे नाही आहेत, म्हणून ही चटणी खायची। तर आता ह्याच्यामध्येच बघा ही मी खोबरं टाकणार आहे। तर आपल्याला खोबरं जास्त भाजायचं नाही आहे, कच्चं थोडं साधारण राहिलं तरी चालेल। तर बघा आता हे सगळं खालच्या गोष्टी भाजलेल्या आहेत। तर आता ही जोपर्यंत कढई थंड होती ना तोपर्यंत मी आता ह्याच्यामध्ये टाकून असंच हलवत राहणार। आता मी तुम्हाला छोटा चमचा दाखवते। तर हा मोठा चमचा आहे आणि ही छोटा चमचा आहे, ह्याच्याप्रमाणे मी जिरे धने घेतलेले आहेत। तर आपण हे जरा थंड होस्तोवर कढई ह्यात एकसारखं हलवत राहूया, म्हणजे ह्यातलं कोणतं साहित्य आपलं जळणार नाही। बघा आता एक कढई थंड होस्तोवर मी एकसारखे हलवत आलेले। तर बघा खोबरं पण चांगलं भाजलेलं आहे, जास्त नाही भाजलं तरी चालेल, पण हे थोडंसं भाजलेलं आहे। तर आता आपण हे सगळं खलबत्त्यात बनवायचे, तर मी आता हे खलबत्त्यामध्ये काढून घेते। आता हे बघा सगळं मी खलबत्त्यात काढून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे। तर शेंगदाण्याचे काही टरपल वगैरे काढायचे नाहीत, असेच टाकायचे, खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला चांगली चव लागते। तर पहिलं आपण का नाही ह्याला थोडंसं टेचून घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीचं आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकायचं। हे बघा असं बारीक टेचून घ्यायचं, कारण सगळं हे एकजीव चांगलं झालं पाहिजे, आणि त्यानंतर बाकीचं साहित्य टाकायचं। मग तुम्ही चटणी बघा इतकी छान लागते ना। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर लसूण टाकायचं। तर हा लसूण जर असाच जर टाकला का नाही तर ह्याच्यावर टेचून ना सगळीकडे एकत्र त्याची चव उतरते। आणि मी मोठ्या मिठाचा वापर करते, कारण ते चवीला छान असतं, चवीला चांगलं लागतं ते। आणि थोडं कधी पण अशा चटण्या बनवल्या ना तर थोडं जास्त मीठ टाकायचं। तर ही मिरची पावडर आहे, दोन्ही पण मिरची पावडर आहेत ह्या। तर आपण ह्या टाकून घेऊया। आता ह्याला मी जरा वरखाली हलवून घेते। हे बघा हे मिक्स पूर्ण चांगलं केलेलं आहे, पूर्ण मिक्स करायचं, कारण आपण बघा जर हे टेचलं तर लसणामुळे खाली चिपकून राहील सगळं, त्यामुळे सगळं एकसारखं हलवायचं। आणि टेचत सुद्धा आपण हलवायचं, जरा टेचलं की परत हलवायचं। अशा चटण्या तुम्हाला कुणी दाखवणार नाही बघा, माझ्या चॅनलवर, ह्या महाराष्ट्रीयन चॅनलवरच तुम्हाला ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघायला भेटतील। पण तुम्ही करून बघा, इतक्या चवदार आणि छान लागतील। मी थोडं बोलताना ना थोडं असं होतं, कधी जिरे असेल तर धनं बोलते पटपट घाईमध्ये, कारण की ह्याचं कारण पण मी तुम्हाला सांगेन। मला ना व्हिडिओ कसे एक अर्ध्या तासात 15 मिनटात संपवायचे असते, त्यामुळे मी कधी अशी गडबड होती माझी। पण तुम्ही माझे कोणती पण रेसिपी करून बघा, चवदार लागणार तुम्हाला। तर आता आपण हे सगळं बघा मिक्स केलेलं आहे। तर एक आपण टेचून घेऊया बघा। आता हे मी हलवून टेचून एक जीव सगळं केलेलं आहे।
एवढी छान अशी चटणी झालेली आहे. तर ह्या चटणीला काय नाव द्यायचं तर तुम्हीच सांगा. हे तर आता ही चटणी बघा अशी पूर्ण खरडून काढायची. तुमच्याकडं कुणाकडं जर खलबत्ता नसेल तर घ्या, कारण जी अशा गोष्टी आहेत ना ह्या पारंपरिक रेसिपी, तर खलबत्ता पाटा ह्याच्यावरच्या ह्या रेसिपीना लई चवीला चांगल्या लागतात बघा. त्यामुळे ह्या अशा गोष्टी खाणं गरजेचं आहे आणि करणं बी, म्हणजे आपल्या मुली असतील ती पण शिकणार बघा हे सगळं. तर अशी चटणी झालेली आहे आणि चवीला इतकी छान झालेली आहे. कधी पण चटणीमध्ये लसूण आणि मिठाचा वापर जरा जास्त करायचा, ते एक नंबर चव लागणार. तुम्ही थोडीशी बघा, एवढीशी आम्ही काय करायचं ह्याच्यापेक्षा थोडी घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये असं आळं करून त्यात तेल टाकून खायचं. तर चवीला छान लागते ना, टेस्टी. ही जर चटणी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.